विद्यार्थी मित्रांनो, या भागामध्ये आपण आज इंटरमिजिएट चित्रकला ग्रेड परीक्षा 2023 कर्तव्यभूमिती, घनभूमिती व अक्षरलेखन या विषयाची प्रश्नपत्रिका येथे सोडवणार आहोत। विद्यार्थी मित्रांनो, इंटरमिजिएट चित्रकला ग्रेड परीक्षेतील शेवटचा आणि चौथा पेपर कर्तव्यभूमिती, घनभूमिती आणि अक्षरलेख 2023 साली कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये या विषयासाठी विचारले गेले आणि ते कसे सोडवायला पाहिजे होते ते आपण सविस्तरपणे या भागामध्ये पाहणार आहोत। विद्यार्थी मित्रांनो, तसेच प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कशा पद्धतीचं असतं, अ विभागामध्ये, ब विभागामध्ये कोणकोणते प्रश्न असतात, ते कशा पद्धतीने सोडायचे, त्या प्रश्नांची मांडणी रचना कशी करायची, या सर्व बाबींचं, या सर्व तुमच्या प्रश्नांचं इथे मी सविस्तरपणे मार्गदर्शन करणार आहे। या प्रश्नांवर मार्गदर्शन होणार आहे। विद्यार्थी मित्रांनो, मी शीतल कुमार गोरे, आर्ट मास्टर गोरे या चॅनलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो। विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनला ऑल क्लिक करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअरही करा। आता तुम्हाला स्क्रीनवर प्रश्नपत्रिका दिसत आहे। प्रश्नपत्रिकेमध्ये परीक्षार्थींसाठी ज्या सूचना असतात त्या आपण बारकाईने वाचायच्या आहेत। सूचना वाचूया। विभाग अ मधील कोणतेही 3 प्रश्न सोडवा। विभाग ब मधील घनभूमिती व अक्षरलेखनाचे सर्व प्रश्न सोडवणे कंपल्सरी अनिवार्य आहे। आकृती रचनेच्या सर्व रेषा कायम ठेवाव्यात, त्या पुसून टाकता कामा नयेत। आकृती काढताना नीटनेटकेपणा आणि काटेकोरपणा याकडे विशेष लक्ष दिले जावे। आवश्यक वाटल्यास कागदाच्या दोन्ही बाजूंचा पृष्ठभागांचा उपयोग करता येईल। अशा प्रकारच्या या पेपरसाठी सूचना आहेत। विद्यार्थी मित्रांनो, अ विभाग आपल्याला पेपरच्या उत्तरपत्रिकेच्या एका बाजूने सोडवायचा आहे आणि ब विभाग दुसऱ्या बाजूने सोडवायचा आहे। त्याचबरोबर अ विभागामध्ये तुम्हाला एकूण 5 प्रश्न दिलेले आहेत। त्या 5 पैकी 3 प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत आणि घनभूमितीचा ब विभागातला प्रश्न आणि अक्षरलेखनाचा प्रश्न तो कंपल्सरी आहे, म्हणजे तो सोडवणे अनिवार्य आहे। अशा प्रकारे या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे। विद्यार्थी मित्रांनो, आता आपण उत्तरपत्रिका कशा प्रकारची असावी, त्याची रचना मांडणी कशा प्रकारची असावी ते पाहूया। विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची उत्तरपत्रिका तुम्हाला परीक्षेमध्ये या पेपरसाठी दिली जाते। पेपरच्या या बाजूने, पेपरच्या चहूबाजूला मी 1 सेंटीमीटरची बॉर्डर केलेली आहे आणि या पेपरचे 4 समान भाग केलेले आहेत। इथे अ विभाग असं नाव द्यायचं आहे, हे नाव द्यायला विसरायचं नाही। इथे आपण अ विभागातले सगळे प्रश्न सोडवणार आहोत। अ विभागातले आपल्याला 3 प्रश्न इथे सोडवायचे आहेत। एकूण 5 प्रश्न प्रश्नपत्रिकेमध्ये दिलेले आहेत। 5 पैकी आपण 3 सोडवणं आवश्यक आहे। इथे आपण चौथा एक प्रश्न एक्स्ट्रा सोडवणार आहोत। आता पेपरची जी मागची बाजू आहे त्या मागच्या बाजूला देखील मी 1 सेंटीमीटरच्या अशी चहूबाजूने बॉर्डर केलेली आहे। इथे या उजव्या कोपऱ्यामध्ये परीक्षेचा स्टॅम्प असतो, याच्यामध्ये विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती इथे भरणं अपेक्षित असतं आणि या बाजूला असं नाव द्यायचं आहे ब विभाग, हे नाव देणं देखील आवश्यक आहे। इथे आपण ब विभागातले घनभूमितीचा प्रश्न इथे सोडवणार आहोत आणि अक्षरलेखनाचा प्रश्न इथे सोडवणार आहोत। चला तर मग सुरुवात करूया। विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बारकाईने लक्ष द्यायचं आहे। व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे कारण की 5 प्रश्न आपल्याला इथे भूमितीचे सोडवायचे आहेत, त्याबरोबर सविस्तर अशी माहिती मी देणार आहे आणि अक्षरलेखनाचा प्रश्न आपल्याला रेखाटन आणि रंगकामासह सोडवायचा आहे। त्यामुळे हा व्हिडिओ मोठा होणार आहे। मोठा जरी झाला तरी तो संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला या पेपरचं स्वरूप, या विषयाचं स्वरूप लक्षात येईल आणि तो सोडवायचा कसा याचा तुम्हाला अंदाज येईल। आता पहिला प्रश्न असा आहे, एका रेषेत नसणारे ABC बिंदू घेऊन त्यामधून जाणारे वर्तुळ काढा। आता इथे आपण तो प्रश्न सोडवणार आहोत। विद्यार्थी मित्रांनो, 5 मधला तुम्हाला जो सोपा वाटेल तो कुठलाही प्रश्न आधी सोडवला, सिक्वेन्सली जर सोडवले नाही तरी चालेल, आपण पहिला आधी सोडवतोय। एका रेषेत नसणारे 3 बिंदू आपल्याला इथे अंदाजे घ्यायचे आहेत। या पद्धतीने याला आपण नाव देऊया A, याला नाव देऊया B आणि याला नाव देऊया C। अशा प्रकारे आपण हे 3 बिंदू प्रश्नपत्रिकेत दिल्याप्रमाणे घेतलेले आहेत। आता हे बिंदू आपल्याला जोडायचे आहेत। अशा पद्धतीने आता विद्यार्थी मित्रांनो, इथे त्रिकोण तयार झाला। या 3 बाजूपैकी कुठल्याही 2 बाजू आपण काय करणार आहोत, दुभागणार आहोत। विद्यार्थी मित्रांनो, आता आपण AB या रेषेचे समान 2 भाग करणार आहोत।
ए बिंदूवर मी कंपासचं लोखंडी टोक टेकवलं. हे अंदाजे ए बीच्या निम्म आणि ए बीपेक्षा थोडं जास्त कंपासमध्ये अंतर घेतलंय. एक या दिशेला कंस केलाय आणि एक या दिशेला कंस केलाय. त्याच अंतराने बी बिंदूमधून त्या कंसावर कंस करायचे आहेत. इथे तुम्हाला दोन्ही कंस एकमेकांना छेदलेले दिसतील तिथे बिंदू घ्यायचे आहेत आणि ते बिंदू बिनचूक असे रेषेच्या मदतीने जोडायचे आहेत या पद्धतीने. आता विद्यार्थी मित्रांनो, ज्या पद्धतीने आपण ए बी चे समान दोन भाग केले, रेषा ए बी ला दुभागलं, त्याच पद्धतीने रेषा ए सी ला आपल्याला दुभागायचं आहे. अंदाजे कंपासमध्ये निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या. या दिशेला कंस करा, या दिशेला कंस करा. त्याच अंतराने सी बिंदूतून त्या कंसावर कंस करा. दोन्ही कंस एकमेकांना जिथे छेदले आहेत तिथे बिंदू ठळक करा आणि रेषेच्या साहाय्याने हे बिंदू जोडा. रेषा काढून घ्या. पहा इथे तुम्हाला या दोन्ही रेषा ज्या आहेत त्या इथे क्रॉस झालेल्या दिसतील. तिथे बिंदू घ्या आणि त्या बिंदूला नाव द्या ओ. आता ओ या बिंदूवर कंपासचं लोखंडी टोक टेकवा. कंपासमध्ये ए इतकं अंतर घ्या. ते सी इतकं भरतक नाही पहा भरतंय, बी इतकं भरतक नाही पहा भरतंय आणि इथे वर्तुळ काढायचं आहे. अशा पद्धतीने हा प्रश्न आपण इथे सोडवलेला आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, हा पहिला प्रश्न आपण सोडवला आहे म्हणून इथे याला क्रमांक द्यायचा आहे फर्स्ट. एक नंबरचा प्रश्न म्हणून एक नंबरचा तिथे आपण क्रमांक दिलेला आहे. आता आपण 2 नंबरचा प्रश्न सोडवतोय म्हणून इथे 2 नंबर हा क्रमांक द्यायचा आहे. हा क्रमांक द्यायला विसरायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, नीटनेटकेपणा काटेकोरपणा याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. म्हणजे आता हे जे ABC 3 बिंदू आहेत यातूनच ही रेषा गेलेली आहे. हे जे मी कंस केलेले आहेत ते कंस जेथे दुभागलेले आहेत तो पॉइंट बरोबर घेऊन त्यातूनच ती रेषा काढलेली आहे. याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. त्याचबरोबर पेपर प्लेसिंगलाही महत्त्व द्यायचं आहे. म्हणजेच ही आकृती मी बरोबर या आयताच्या मधोमध काढली, ती एका बाजूला काढलेली नाही, या बाजूला काढलेली नाही, किंवा ही आकृती दुसऱ्या आकृतीमध्ये गेलेली नाही, असं व्हायला नकोय. म्हणजे तुम्हाला ए ग्रेड मिळण्यासाठी, तुम्ही गुणवत्ता यादीत येण्यासाठी या छोट्या छोट्या जरी बाबी असल्या तरी त्या महत्त्वाच्या आहेत. दुसरा प्रश्न देखील अत्यंत सोपा आहे. प्रश्न असा आहे, पाया ए बी बरोबर 6 सेंटीमीटर व कोन ए 70 अंश आहे असा ABCD समभुज चौकोन काढा. इथे आपल्याला एक पायाची रेषा घ्यायची आहे आणि त्यासाठी एक सेंटरला रेषा काढायची आहे. या पद्धतीने मी एक पुसटशी रेषा घेतली. प्रश्नामध्ये पायाची जी रेषा दिलेली आहे ती 6 सेंटीमीटर दिलेली आहे, ती इथे काढून घेतली. प्रश्नामध्ये या रेषेला नाव दिलेलं आहे AB. प्रश्नामध्ये जी नावं आहेत तीच नावं आपण आकृतीला द्यायची आहेत. एखाद्या वेळेस जर प्रश्नामध्ये नावं दिलेली नसतील तर ती नावं आपण आपल्या मनाने द्यायची आहे. आता AB रेषा घेतली. कोन A 70 अंश मापाचा दिलेला आहे. ए बिंदूवर मी कोन मापक अचूक असं लावलेलं आहे. 10, 20, 30, 40, 50, 60 आणि इथे 70 अंशाचा कोन करायचा आहे. ती मार्किंग मी केलेली आहे. आता पट्टीच्या मदतीने तो कोन काढायचा आहे, तो पॉइंट जोडायचा आहे. इथे कोन लिहायचा आहे 70 अंश. आता विद्यार्थी मित्रांनो, या रेषेला नाव द्यायचं आहे E. म्हणजे आपण EAB 70 अंशाचा कोन केलाय. त्यानंतर ए बिंदूवर कंपासचं लोखंडी टोक टेकवायचं आहे, बी इतकं अंतर घ्यायचं आहे आणि असा एक कंस करायचा आहे. कंस केल्यामुळे हा कंस EE रेषेला इथे छेदलाय. या बिंदूला आपण नाव देणार आहोत D. आता विद्यार्थी मित्रांनो, कंपासमध्ये अंतर किती आहे तर 6 सेंटीमीटर. त्याच अंतराने D बिंदूमधून उजव्या बाजूला एक काय करायचा, उभा कंस करायचा आहे आणि त्याच अंतराने B बिंदूमधून त्या उभ्या कंसावर आडवा कंस करायचा आहे.
दोन्ही कंस एकमेकांना जिथे छेदतील तो बिंदू ठळक करायचा आहे. तो बिंदू आणि बी बिंदू या पद्धतीने जोडायचे आहेत. इथे हा मिळालेला बिंदू तो म्हणजे सी बिंदू असणार आहे. इथे नाव द्या. या पद्धतीने अशा पद्धतीने आपण हा चौकोन काय करतोय, ठळक करतोय, डार्क करतोय. या पद्धतीने आपण समभुज चौकोन ABCD काढलेला आहे. तर आपण तिसऱ्या क्रमांकाचा प्रश्न इथं सोडवतोय, म्हणून इथे नंबर द्यायचा आहे 3. तिसरा प्रश्न देखील अत्यंत सोपा असा आहे. प्रश्न असा आहे, कोन ABC 75 अंश घेऊन त्याचे समान 4 भाग करा. ते आपल्याला आता कोन करायचं आहे. या पद्धतीने आपण एक रेषा घ्यायची आहे. ती रेषा अंदाजे घ्यायची आहे आणि थोडी इथून मी वाढवली. या कोणाला नाव द्यायचं आहे ABC. ही कोणाची बेस लाईन आहे म्हणून त्याला आपण नाव दिलंय BC. आता बी बिंदूवर कोनमापक लावायचं आहे. 10, 20, 30, 40, 50, 60, 70 आणि इथे 75 अंशावर कोन करायचा आहे. या पद्धतीने तो काढून घ्यायचा आहे. इथे लिहायचं आहे 75 अंश. याला नाव द्यायचं आहे ए. प्रश्नात दिल्याप्रमाणे ABC 75 अंशाचा आपण कोन केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला या कोनाचे समान 4 भाग करायचे. 4 भाग करण्याआधी आपल्याला याचे 2 भाग करावे लागतात. समान 2 भाग केल्यानंतर आपल्याला 4 भाग करता येतील. बी बिंदूवर कंपासचं लोखंडी टोक टेकवा. कंपासमध्ये अंदाजे अंतर घ्या आणि एक असा कंस करा. पहा, हा कंस AB रेषेला आणि BC रेषेला छेदलाय. जिथे छेदलाय तिथे बिंदू ठळक करा आणि या बिंदूवर मी कंपासचं लोखंडी टोक टेकवलंय. हा पूर्ण कंस इतका अंतर, या अंदाजे निम्म आणि हे निम्म्यापेक्षा थोडं जास्त, हे अंदाजे अंतर घ्यायचंय. उजव्या बाजूला कंस केलाय त्याच अंतराने या दुसऱ्या बिंदूतून त्या कंसावर कंस केलाय. कंस केल्यामुळे दोन्ही कंस काय झालेत, एकमेकांना छेदलेत. तिथे बिंदू मिळालाय. तो बिंदू आणि बी बिंदू जोडायचे आहेत. या पद्धतीने जोडल्यामुळे रेषेचे इथे समान 2 भाग झालेत. या रेषेला आपल्याला नाव द्यायचंय P. BP आपल्याला त्यामुळे रेषा मिळालेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, हाच कंस आपल्याला इथे कामी येणार आहे. हा कंस BP रेषेला जिथे छेदलाय तिथे आपण काय केलंय, बिंदू घेतलाय. त्या बिंदूवर कंपासचं लोखंडी टोक टेकवा. अंदाजे निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या. कंस करा. त्याच अंतराने दुसऱ्या बिंदूतून त्या कंसावर कंस करा. हीच कृती इकडे करून घ्यायची आहे. एकदम सोपा प्रश्न आहे. पहा, दोन्ही कंस एकमेकांना जिथे छेदलेत बिंदू ठळक करा आणि मिळालेला बिंदू आणि बी बिंदू जोडून घ्या. या पद्धतीने इथे नाव द्यायचं आहे Q आणि इथे नाव द्यायचं आहे R. अशा पद्धतीने या 75 अंश ABC कोनाचे आपण समान 4 भाग केलेले आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, इथे चौथा एक प्रश्न आहे आणि 5वा एक प्रश्न आहे. या दोन्हीपैकी आपल्याला एक प्रश्न इथे एक्स्ट्रा सोडवायचा आहे. दोन्हीपैकी जो सोपा आणि लवकर सुटणारा जो प्रश्न आहे तो इथे आपण एक्स्ट्रा प्रश्नासाठी निवडणार आहोत. तुम्ही 3 प्रश्न सोडवले तरी चालेल आणि एक एक्स्ट्रा प्रश्न सोडवायचा का, यातलं एखादं उदाहरण आपलं चुकलं तर तो एक्स्ट्रा प्रश्न आपल्याला मदत करणार आहे. पण 5वा प्रश्न इथे सोडवतोय. 5वा प्रश्न असा आहे, रेषा AB 4 सेंटीमीटर लांबीच्या रेषेपासून काही अंतरावर C हा बिंदू दिला आहे. C बिंदूपासून रेषा AB ला समांतर रेषा काढा. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर पुस्तकामध्ये उदाहरण पाहिलं, हा प्रश्न पुस्तकामध्ये सोडवलेला आहे. माझं जे पुस्तक आहे आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक, यामध्ये जे उदाहरण मी सोडवलेलं आहे त्यामध्ये मी मापं वेगळी घेतलेली आहेत. सेंटीमीटरची ही मापं वेगळी आहेत. त्या उदाहरणामध्ये त्या आकृतीला नावे वेगळी आहेत. प्रश्नामध्ये तुम्हाला माप चेंज झालेली आहेत. ही बाब आपण लक्षात घ्यायची आहे. त्याच पद्धतीने उदाहरण सोडवण्याचा आपण सराव केलेला असतो आणि सगळी नावं वगैरे आपण त्याच पद्धतीने इथं जर दिली तर आपलं उदाहरण बरोबर येऊन चूक धरलं जाईल.
त्यामुळे या गोष्टीकडे आपण बारकाईने लक्ष द्यायचं आहे, काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे. आता आपल्याला AB रेषा काढायची आहे 4 सेंटीमीटर लांब. बरोबर सेंटरला ही रेषा काढा, म्हणजे आपलं उदाहरण छान दिसेल. AB बरोबर 4 सेंटीमीटर. आता या AB रेषेपासून काही अंतरावर C हा बिंदू दिलेला आहे. आता तो काही अंतरावर म्हणजे अंदाजे घ्यायचा आहे आणि या C बिंदू पासून रेषा AB ला समांतर रेषा काढायची. आता विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला C बिंदू दिलेला आहे काही अंतरावर. या C बिंदू मधून जाणारी AB रेषेला समांतर रेषा काढायची. आता एकदम सोपा प्रश्न आहे, ते कंपास लागणार आहे. कंपासचं लोखंडी टोक AB रेषेवर बरोबर त्या बिंदूच्या खालोखाल टेकवा. कंपासमध्ये C इतका अंतर घ्या. नंतर B बिंदूवर कंपासचं लोखंडी टोक टेकवा आणि असा इथे कंस करा. अंतर किती घेतलंय तर या रेषेपासून तर C बिंदूपर्यंत आणि B बिंदूतून इथे असा कंस केला. आता कंपासमध्ये अंतर घ्यायचं AB इतकं या पद्धतीने. आता C बिंदूवर कंपासचं लोखंडी टोक टेकवा आणि या आडव्या कंसावर उभा कंस करा. इथे तुम्हाला बिंदू मिळेल, त्या बिंदूला नाव द्या D आणि रेषा काढून घ्या. या पद्धतीने आपण AB रेषेला CD ही समांतर रेषा काढली आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, अ विभागातले आपण 4 प्रश्न सोडवले आहेत. एक प्रश्न एक्स्ट्रा सोडवलेला आहे. आता आपण ब विभागातले प्रश्न सोडूया. विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने पेपरची जी दुसरी बाजू आहे ती आपण आता इथे स्क्रीनवर ओपन केलेली आहे. इथे तुमची सर्व माहिती या ब्लॉकमध्ये भरायची आहे. इथं ब विभागाचं नाव लिहायचं आहे आणि या कोपऱ्यामध्ये आपण प्रश्न पहिला सोडवणार आहोत, ब विभागातला घनभूमितीचा, आणि इथे अक्षरलेखन. आता एक लक्षात घ्या, मागची बाजू आपण या पद्धतीने सोडवली, आडवी लँडस्केप पद्धतीने. ही बाजू सुद्धा आपण त्याच पद्धतीने सोडवणार, म्हणजे पेपर तपासणाऱ्याला ते अधिक सोपं जाईल. आता प्रश्न पहिला असा आहे, पायाचा व्यास 4 सेंटीमीटर, उंची 7 सेंटीमीटर अशा दंडगोलात सिलेंडरचा अणुविक्षेप प्लॅन व उद्विक्षेप इलेव्हेशन काढायचं आहे. तर इथे आपल्याला दंडगोल दिलेला आहे, त्याचा प्लॅन आणि इलेव्हेशन इथे काढायचं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, एकदम सोपी कृती इथे आपण करूया. या पद्धतीने सुरुवातीला एक अशी अंदाजे रेषा घ्या. या रेषेवर आपल्याला बिंदू घ्यायचा आहे आणि इथे एक पॉइंट घ्यायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही रेषा आपल्याला थोडी खाली घ्यावी लागेल. हा एक अंदाज आपल्याला आला पाहिजे, तो अंदाज आपण घ्यायचा आहे. थोडी खाली घ्या, म्हणजे उदाहरण वरच्या बाजूला खूप उंच जाणार आहे. एक अखंडशी रेषा घ्या. या रेषेवर आपल्याला वर्तुळाचा व्यास दिलेला आहे 4 सेंटीमीटर, म्हणून इथे आपल्याला आधी समभुज चौकोन काढायचा आहे आणि नंतर त्यामध्ये वर्तुळ घ्यायचं आहे. या पद्धतीने मी 4 सेंटीमीटर बाजूची रेषा घेतली, पायाची रेषा, इथं आपल्याला चौकोन काढायचा आहे आणि इथे एक लंब करतोय मी. या पद्धतीने लंब करा. या रेषा अशा उंच जाऊ द्या या पद्धतीने. आता या इथे आपण नाव देऊया A B. AB इतका अंतर घ्या, इथे कंस करा. इथे तुम्हाला पॉइंट मिळेल D. या D मधून उजव्या बाजूला एक कंस करा. B मधून त्याच अंतराने त्या कंसावर आडवा कंस करा. इथे C पॉइंट द्यायचं नाव, इथे C असं नाव दिलंय. आता C आणि B जोडायची आहे. जोडताना ही रेषा वरपर्यंत न्यायची आहे या पद्धतीने. आता ही जोडायची आहे CD. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला इथे वर्तुळ काढायचं. वर्तुळ काढण्यासाठी आपल्याला याचा सेंटर पॉइंट काढावा लागेल. त्यासाठी B आणि D मी जोडली. इकडे C आणि A बिंदू जोडलेत. त्यामुळे इथे आपल्याला सेंटर पॉइंट मिळाला आहे. त्याला नाव देऊया
ओ आणि इथे वर्तुळ काढायचं आहे या पद्धतीने. या बाजू इतका अंतर कंपास मध्ये घ्यायचं आहे आणि वर्तुळ काढायचं आहे. वर्तुळ काढल्यानंतर इथे आपल्याला 1 सेंटीमीटर अंतर घ्यायचं आहे सी पासून रेषेवर या लंबावर वरच्या बाजूला, त्याच पद्धतीने इथे. आणि हे दोन्ही बिंदू जोडायचे आहेत. जोडताना ही रेषा उजव्या बाजूला लांबपर्यंत न्यायची आहे. या उभ्या लंबाला ही रेषा इथे छेदली, बिंदूला नाव द्यायचं आहे ई आणि इथे एफ नाव द्यायचं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, एफ वर कंपासचं लोखंडी टोक टेकवायचंय. कंपासमध्ये अंतर घ्यायचंय सी इतकं आणि इथून एक कंस काढायचा. ही मापं जर आपण व्यवस्थित घेतली, थोडा वेळ दिला, तर आपल्या पुढच्या चुका होणार नाहीत. आता बी मधून आपल्याला याच पद्धतीने लंब टाकायचा आहे. आता इथे नाव द्यायचं आहे पी आणि इथे नाव द्यायचं आहे क्यू. ज्या पद्धतीने आपण ए बिंदूतून लंब घेतला, त्याच पद्धतीने पी आणि क्यू मधून आपल्याला लंब टाकायचे आहेत. अंदाजे इथे असा कंस करा. कंपास मध्ये अंदाजे अंतर घेतलंय आणि असं कंस केलाय. आता कंस केल्यामुळे हा कंस या रेषेला या 2 पॉइंट मध्ये छेदलाय, इथे या 2 पॉइंट मध्ये छेदला. आता आपल्याला इथे लंब काढायचा, म्हणजे 90 डिग्रीचा कोन करायचा. निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या, वरच्या दिशेला कंस करा, त्याच अंतराने दुसऱ्या पॉइंट मधून त्या कंसावर कंस करा. हीच कृती इथे आपल्याला करायची आहे. या पद्धतीने दोन्ही कंस एकमेकांना जिथे छेदलेत पॉइंट घ्या आणि ते पॉइंट शेजारच्या लंबाप्रमाणे रेषेप्रमाणे वरपर्यंत न्यायचे आहेत या पद्धतीने. आता विद्यार्थी मित्रांनो, या लंबगोलाची सिलेंडरची हाईट उंची दिलेली आहे 7 सेंटीमीटर. मग कंपास मध्ये 7 सेंटीमीटर अंतर घ्यायचं आहे आणि या ई बिंदूतून इथे कंस करायचा आहे. इथे एफ बिंदूतून या पी बिंदूतून लंबावर कंस करायचा, उभ्या रेषेवर कंस करायचे या पद्धतीने. इथे या बिंदूला नाव द्यायचंय आर, या बिंदूला नाव द्यायचंय एस, या बिंदूला नाव द्यायचंय जी आणि या बिंदूला नाव द्यायचंय एच. आता फक्त इथला जो आयत आहे तो काय करायचा आहे, डार्क करायचा आहे या पद्धतीने. इथे नाव द्यायचं आहे उदविक्षेप. ही नावं द्यायला विसरायचं नाही. इथे जर आपले नाव द्यायचं विसरलो आपण तर मार्क कमी होणार आहे. लक्षात घ्या, आपल्याला जी सी जर ग्रेड मिळाली तर इथे आपले नावं द्यायचे राहिले, त्याच्यामध्ये चुका झाल्यात, त्यामुळे आपल्याला कमी ग्रेड मिळाली असं आपण समजायचं. इथे नाव द्यायचं आहे अणुविक्षेप वरून. हा प्लॅन आहे, हे इलिव्हेशन, साइड इलिव्हेशन आणि हे फ्रंट इलिव्हेशन. हे साइड इलिव्हेशन आणि हे फ्रंट इलिव्हेशन. अशा पद्धतीने हा प्रश्न आपण इथे सोडवला. या रेषेला इथे नाव द्यायचं एल. आता विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न आपण सोडवलाय, पण याच्यामध्ये अजून आपल्या 2 गोष्टी अपूर्ण आहेत. त्या कुठल्या आहेत, तर इथे असं नाव द्यायचं आहे दंडगोल घन आणि इथे एक छोटी आकृती काढायची आहे. ती आकृती काढायला विसरायचं नाही. या पद्धतीने छोटी आकृती काढा. याची जी उंची आहे ती उंची आहे, इथे एरो दाखवा 7 सेंटीमीटर आणि याचा जो व्यास आहे तो आहे 4 सेंटीमीटर. या पद्धतीने हे सर्व तुम्हाला इथे या पद्धतीने काढायचं आहे, तेव्हा तो प्रश्न तुमचा बरोबर सुटला असं समजायचं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, ब विभागातला आपण प्रश्न पहिला सोडवलाय, म्हणून इथे प्रश्न क्रमांक 1 द्यायचा आहे आणि इथे आपण सोडवणार आहोत प्रश्न क्रमांक 2. आता विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नपत्रिकेतले जे प्रश्न आहेत ते इथे लिहायची
तुम्हाला आवश्यकता नाही, डायरेक्ट प्रश्न सोडवला तरी चालेल. प्रश्न असा आहे, 10 सेंटीमीटर त्रिज्येच्या अर्धवर्तुळाकृती फलकाचे रेखाटन करा. या फलकात खालील शब्द शीर्षकाचे सौंदर्य निर्मितीच्या दृष्टीने शब्दार्थाला अनुरूप किंवा कलात्मक पद्धतीने रोमन, देवनागरी किंवा एखाद्या भारतीय लिपीत सुसंवादी अक्षरलेखन करून आवडीच्या रंगात रंगवा. याच्यामध्ये आपल्याला अक्षरलेखन करायचं आहे. अक्षर लेखनासाठी शब्द दिलेला आहे प्रकाश, लाईट. इंग्रजी किंवा मराठी या दोन्हीपैकी कुठल्याही भाषेमध्ये आपण हे अक्षर लेखन करू शकता. आता इथे व्यास दिला आहे 20 सेंटीमीटर. प्रश्नात व्यास दिलेला नाही, त्रिज्या दिलेली आहे. मग त्रिज्येच्या दुप्पट काय असतो? व्यास असतो. तर मी एक लांब अशी पुसट आधी रेषा काढून घेतोय आणि एक अंदाज घेतोय 20 सेंटीमीटर कुठपर्यंत येईल. इथे 10. हा अर्धवर्तुळाचा काय राहील? सेंटर पॉइंट राहील. आता विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नात दिल्याप्रमाणे कंपासमध्ये आपल्याला अंतर घ्यायचं आहे 10 सेंटीमीटर. इथे कंपासचं लोखंडी टोक टेकवलं आणि या पद्धतीने मी हा अर्धवर्तुळ काढलाय. प्रश्नात दिल्याप्रमाणे फलक इथे काढलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अक्षर लेखन करायचं आहे प्रकाश किंवा लाईट. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे अक्षर लेखन आपण वेगवेगळ्या स्टाईलमध्ये काढू शकतो. आता लाईट, प्रकाश याच्याशी निगडीत, याच्याशी रिलेटेड काही तुम्हाला इथे सिम्बॉल्स काढणं देखील आवश्यक आहे. इथे आपण आता मराठी किंवा इंग्लिश अशा दोन्हीपैकी कुठल्या एका भाषेमध्ये अक्षर लेखन करू शकतो. हे पहा, एक मी याची बेस लाईन काढतोय. इथे अशा पद्धतीने नाव काढून झाल्यानंतर आपल्याला थोडं यामध्ये असा 1.5 सेंटीमीटर 1.5 सेंटीमीटर अंतर घेऊन इथे या पद्धतीने अशी मार्किंग करायची आहे. या पद्धतीने आता इथे आपल्याला सूर्य किरण ज्याप्रमाणे पडतात तशा रेषा या सेंटर पॉइंटला न्यायच्या आहेत. या पद्धतीने रेखाटन झाल्यानंतर याला आपण आता कलर करूया. यामध्ये आपण पिवळा, नारंगी आणि तांबडा आणि काळा हे रंग येथे वापरणार आहोत.
अशा पद्धतीने प्रकाश हे नाव आपण या अर्धवर्तुळामध्ये प्रश्नात दिल्याप्रमाणे काढलेलं आहे आणि रंगवलेलं देखील आहे. या खालच्या अर्धवर्तुळामध्ये आपण ही अशी प्रकाश किरणे दाखवलेली आहेत. म्हणजेच या शब्दाशी रिलेटेड पण त्यामध्ये घटक घेण्याचा काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यापेक्षाही आपण वेगळं क्रिएटिव्ह असं अक्षरलेखन करू शकता. प्रकाश लाईट या नावाची काही अक्षरलेखन केलेली तुम्हाला पुस्तकामध्ये पाहायला मिळतील. ती यापेक्षा वेगळ्या प्रकारची आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण सन 2023 मध्ये झालेली इंटरमिजिएट चित्रकला परीक्षेतील कर्तव्यभूमिती, घनभूमिती आणि अक्षरलेखन या विषयाची प्रश्नपत्रिका सोडवलेली आहे. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला जरूर कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन विषयासह. थँक्यू.